विद्यार्थी मित्र हो, उष्ण व तापमान व पाण्याच्या उपलब्धतेवरून आपण सुरुवातीला मौसमी प्रदेशाविषयीची माहिती आपण आता घेतलेली आहे. पुढील भूमध्य सागरी प्रदेशाविषयीची माहिती घेऊ. त्यामध्ये स्थान व विस्तार 30° ते 40° अक्षरुत्तेच्या दरम्यान दोन्ही गोलार्धाच्या खंडाच्या पश्चिम भागामध्ये हा विशेषतः भूमध्य सागरी प्रदेश आढळून येतो. कुठले देश येतात या भूमध्य सागरी प्रदेशामध्ये? पोर्तुगाल, स्पेन, अल्जेरिया, टर्की, कॅलिफोर्निया, नंतर मध्य चिली, नैऋत्य व आग्नेय ऑस्ट्रेलिया हा जो भाग आहे हा भूमध्य सागरी प्रदेशाच्या अंतर्गत येत असतो. आता हवामान बघूया, भूमध्य सागरी प्रदेशाचं कसं असतं ते. विद्यार्थी मित्रो, या ठिकाणी कोरडे उन्हाळे असतात व हिवाळी पावसाळा असतो. त्याचबरोबर उन्हाळ्याचं जे तापमान आहे हे 21° ते 27°च्या दरम्यान आपल्याला नोंद झाल्याचं दिसून येतं. आणि त्याचबरोबर हिवाळ्यामध्ये हेच तापमान 10° ते 14° सेल्सिअसच्या दरम्यान आढळून येतं. पावसाची सरासरी जर बोलायची झाली तर 500 ते 1000 मिलीमीटर एवढा पाऊस या भूमध्य सागरी प्रदेशामध्ये होतो. आणि पाऊस विशेषतः हिवाळ्यामध्ये पडतो. हा एक विशेष बदल आपण लक्षात ठेवायचा आहे. आता पावसाच्या या उपलब्धतेनुसार आणि उष्णतेच्या उपलब्धतेनुसार नैसर्गिक वनस्पतीमध्ये देखील बदल आपल्याला स्वाभाविक आहे की तो पाहायला मिळणार. मग बघा, पाने कसे असतात इथल्या वनस्पतीचे, तर पाने जाड असतात, लहान व मेंचट असतात. त्याचबरोबर झाडांची जी साल आहे फार जाड असते. उदाहरणार्थ जर द्यायचं झालं, ओलिव आहे, ओक आहे, चेस्टनट आहे, हे जे आहेत हे कमी पावसाच्या भागामध्ये नसतात. तिथे गवत आढळतं आणि जास्त पावसाच्या भागामध्ये ओलिव, ओक, चेस्टनट हे वृक्ष विशेषतः दिसून येतात. आता प्राणीजीवनाविषयी माहिती जर घ्यायची झाली तर गवताळी भागामध्ये असलेले प्राणी वेगळे आणि जिथे जो पाऊस आहे जिथे मोठमोठे वृक्ष आहे तिथले प्राणी वेगळे. तर बघा, प्राणीजीवनाविषयी बोलायचं झालं तर पशुपालनामुळे पाळीव प्राणी जास्त प्रमाणामध्ये आहे. शेळ्या आहे, मेंढ्या आहे, गाई आहे, खेचरे आहेत, घोडे आहे, हे सर्व प्राणी पाळीव प्राणी तिथे प्रामुख्याने आढळून येतात. त्याचबरोबर मानवी जीवनाविषयी बोलायचं झालं तर ग्रीक व रोमन संस्कृतीचा उदय या ठिकाणी विशेषतः आपल्याला पाहायला मिळतो, रहिवास पाहायला मिळतो. शेती हा त्यांचा मूळ व्यवसाय आहे. फळे व फुलांची शेती मोठ्या प्रमाणामध्ये केली जाते. गव्हाचे पदार्थ हे तिथलं मुख्य अन्न आहे आणि रंगबेरंगी कपडे वापरणे या विशेष वेशभूषेमध्ये या लोकांना राहणं आवडतं. अशा पद्धतीचा हा भूमध्य सागरी प्रदेशाचा हा आपण अभ्यासलेला जो भाग आहे हा इथे संपलेला आहे. आता शेवटचा जो भाग आहे तो पश्चिम युरोपीय प्रदेशाचा. आता सुरुवातीला आपण स्थान व विस्तार या प्रदेशाची माहिती घेणार आहोत. तर खंडाच्या पश्चिम भागात 45° ते 65° उत्तर व दक्षिण अक्षवृत्ताच्या दरम्यान हा पश्चिम युरोपीय प्रदेश आढळून येतो. कोणकोणते देश येतात यामध्ये? नॉर्वे आहे, डेन्मार्क, आयर्लंड, ब्रिटिश कोलंबिया, दक्षिण चिली, न्यूझीलंड हे देश या पश्चिम युरोपीय प्रदेशामध्ये अंतर्भूत होतात. त्याचबरोबर इथलं हवामान कसं आहे? उन्हाळ्यातलं तापमान 20° सेंटीग्रेड म्हणजे सेल्सिअस, तर हिवाळ्यामध्ये तापमान सरासरी 5° सेल्सिअस, तर पावसाळा जो आहे तो विशेषतः 500 मिलीमीटर ते 2500 मिलीमीटरच्या अंतर एवढ्या पावसाची नोंद त्या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. या एवढ्या 500 ते 2500च्यामध्ये हा पाऊस या ठिकाणी उपलब्ध होत असतो किंवा त्यांना निसर्गता मिळत असतो. पश्चिमी वाऱ्यांच्या आवर्तनापासून विशेषतः इथे पाऊस हा होतो आणि वर्षभर पाऊस मात्र पडत असतो. हवामान हे सौम्य असते. आता इथे नैसर्गिक वनस्पती, आता वर्षभर पाऊस असल्याकारणाने नैसर्गिक वनस्पतीमध्ये देखील विविधता आपल्याला दिसून येईल. वर्षभर हिरवगार गवत त्या ठिकाणी दिसतं. झाडांची पाने हिवाळ्यात गळतात, तर सूचीपर्णी वृक्ष व कमी उंचीचे गवत विशेषतः या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. उदाहरणार्थ ओक आहे, बीच आहे, मेपल आहे, एल्म आहे, पाईन आहे, स्प्रूस आहे, पॉपलर आहे, हे वृक्ष विशेषतः या पश्चिम युरोपीय स्थानीय प्रदेशामध्ये दिसून येतात. आता प्राणीजीवन, पशुपालनामुळे प्रामुख्याने पाळीव प्राणी खूप आहेत
आता पाळीव प्राणी भूमध्य सागरी प्रदेशामध्ये देखील होते, इथे सुद्धा पाळीव प्राणी विशेषतः जास्त प्रमाणामध्ये आढळून येतात. कोणकोणते पाळीव प्राणी आहेत तर हे जे सांगितले मी आधी, शेळी आहे, मेंढी आहे, गाई आहे, खेचरी आहे, या पद्धतीने. आता अस्वले, लांडगे, कोले हे या पश्चिमी युरोपीय प्रदेशाचं एक वैशिष्ट्य आहे की हे वन्य प्राणी विशेषतः जास्त प्रमाणात इथे आढळून येतात. आणि या सर्व पश्चिम युरोपीय प्रदेशातील हवामानाच्या बदलानुसार, नैसर्गिक त्याच्या विविधतेनुसार तिथल्या मानवी जीवनावरती परिणाम आणि विविधता आपल्याला पाहायला मिळते. तर तिथले लोक जे आहे विशेषतः सौम्य हवामान असल्या कारणाने, वर्षभर पाऊस असल्या कारणाने अगदी तिथले लोक उत्साही व उद्योगी देखील आपल्याला पाहायला मिळतात. हा निसर्गाच्या बदलाप्रमाणे मानवी जीवनावरचा झालेला प्रामुख्याने बदल आहे. विद्यार्थी मित्र हो, दर्यावरती लोक जास्त प्रमाणामध्ये आहेत, त्याचबरोबर लोकरीचे ते कपडे घालतात हिवाळ्याचं प्रमाण जास्त असल्या कारणाने. आणि शिवाय द्वितीय व तृतीय व्यवसायामध्ये विशेषतः त्या ठिकाणी ते लोक प्रामुख्याने व्यवसाय करतात. आता पुढील जो भाग आहे विद्यार्थी मित्र हो, तो तुमच्या पाठ्यपुस्तकावर आधारित आहे. पान नंबर 35 वरती एक जगाचा नैसर्गिक प्रदेशाचा एक नकाशा तुमच्या समोर आहे. त्यामध्ये तुम्हाला एक कृती करायला सांगितलेली आहे. ते कृती पत्रिका पुस्तकातील दिलेल्या प्रश्नांच्या माध्यमातून आणि समोर नकाशा जो दिलेला आहे त्या नकाशाच्या आधारावरती तुम्हाला व्यवस्थित ती कृती पत्रिका पूर्ण करायची आहे. आता चला तर या पाठाचा शेवट जो आहे त्या शेवटाकडे आपण जाऊया. विद्यार्थी मित्र हो, नैसर्गिक प्रदेश या पाठामध्ये विविध प्रदेश आपण पाहिले, पाण्याची उपलब्धता, उष्णता, हवामान या बदलानुसार त्यांचे पडलेले मौसमी प्रदेश, त्यांचे भूमध्य सागरी प्रदेशाचे प्रदेश, युरोपीय प्रदेश, असे आपण विविध प्रदेशात विस्तार कशा पद्धतीने विविध नैसर्गिक प्रदेशांचा कशा पद्धतीनं त्यांची विभागणी झालेली आहे याविषयीची माहिती आपण घेतलेली आहे. आता शेवटचा मुद्दा आहे या पाठाचा की या सर्व विविधतेच्या कारणामुळे साधन संपत्तीवरती काही मर्यादा आपल्याला दिसून येतात. आता मर्यादा कोणकोणत्या या प्रदेशा या सर्व प्रदेशांमध्ये जी मर्यादा आहे ती आपल्याला विविधतेतून दिसून येते आहे. एक त्यांच्या मानवी व्यवसायामध्ये मर्यादा आहेत. आता मानवी व्यवसायामध्ये मर्यादा सर्वदूर एकसारख्या नाहीत. तर मान्सून प्रदेशातील मर्यादा वेगळ्या, तैगा प्रदेशात येणाऱ्या मानवी जीवनाच्या बाबतीमध्ये साधन संपत्तीच्या मर्यादा वेगळ्या, गवताळ प्रदेशाच्या वेगळ्या, अशा या मर्यादा आहेत. सुरुवातीला बघूया आपण मान्सून प्रदेशातील मर्यादा कोणत्या. तर विद्यार्थी मित्र हो, तिथे मान्सून प्रदेशामध्ये शेती पूरकच व्यवसाय विशेषतः लोकांना करता येतो. उदाहरणार्थ विषुववृत्तीय प्रदेशाचा जो भाग आहे तो, या विषुववृत्तीय प्रदेशामध्ये सूर्याचे सरळ किरण त्या प्रदेशामध्ये उपलब्ध होत असल्या कारणाने खूप पाऊस आणि खूप उष्णता यामुळे वृक्षांच्या उंचीमध्ये एक प्रकारची स्पर्धा निर्माण झालेली असते. ते उंच उंच वृक्ष जे आहे ते वाढत असतात आणि त्यामुळे घनदाट असं वन त्या ठिकाणी तयार झालेलं असतं. मग स्वाभाविक आहे की त्या लोकांना पूरक शेती व्यवसायावरती मर्यादा उपलब्ध झाल्या, मग त्यांना कुठल्या पद्धतीचा व्यवसाय विशेषतः सुलभ आणि सोयीस्कर होईल, तर वन उत्पादनावर आधारित त्यांना व्यवसाय उपलब्ध आहे आणि त्यावरच त्यांची उपजीविका आहे. आता पुढचा प्रदेश आहे तैगा प्रदेश. या तैगा प्रदेशावर देखील साधन संपत्तीच्या मर्यादा आपल्याला दिसून येतात. उदाहरणार्थ इथे मऊ लाकूड जास्त आहे, मग त्या लोकांनी त्या मऊ लाकडाचाच व्यवसाय विशेषतः लाकूड तोडणे, त्यापासून विविध साधनं बनवणे यावर आधारित आपली उपजीविका ते करत असतात. आणि टुंड्रा प्रदेशातील मर्यादा कोणत्या, तर विशेषतः टुंड्रा प्रदेशामध्ये शिकार हा व्यवसाय त्यांना जास्त प्रमाणामध्ये सोयीचा वाटतो. निसर्गाने त्यांना तो उपलब्ध करून दिलेला आहे त्यांच्या त्या बदललेल्या हवामानाच्या विविधतेमुळे. तर तिथे शिकार आणि मासेमारी हा टुंड्रा प्रदेशातील मुख्य प्रामुख्याने व्यवसाय आढळून येतो. आणि गवताळ प्रदेशामध्ये विस्तीर्ण अशी शेती मात्र करता येते. हा थोडासा वेगळा या नैसर्गिक प्रदेशातील भाग आहे की इथे शेती मोठ्या प्रमाणामध्ये केली जाते. प्रामुख्याने हा त्यांचा प्रमुख व्यवसाय मानला जातो. आणि हे सर्व साधन संपत्तीची जी विविधता आहे या विविधतेमध्ये देखील आपल्याला या भागामध्ये
एक विशेष बदल जाणवतो त्या बदलाचं कारण आहे विद्यार्थी मित्रो विज्ञान आणि तंत्रज्ञान. विज्ञानाचा आणि तंत्रज्ञानाचा उपयोग करून हे देश जे आहे साधन संपत्तीचा उपयोग करून विज्ञानाच्या आणि तंत्रज्ञानाच्या जोरावरती खूप मोठी प्रगती साधत आहे करत आहे आणि याचा परिणाम जो आहे त्यांच्या इतिहासावरतीही होत आहे त्यांच्या सांस्कृतिक जीवनावर देखील होत आहे. तर विद्यार्थी मित्र खूप छान रीते तुम्ही समजून छान रीतीने तुम्ही समजून घेतलेला आहे की नैसर्गिक प्रदेश या प्रदेशामध्ये येणारे विविध कोणकोणत्या प्रदेशाचे भाग पडतात, उष्णता व पाण्याच्या उपलब्धतेमुळे या प्रदेशांची विभागणी कशा पद्धतीने केली जाते, साधन संपत्तीच्या मर्यादा यांच्यावरती कशा पद्धतीने येतात आणि तरी देखील या प्रदेशातील लोकांनी विज्ञान तंत्रज्ञानाचा उपयोग करून आपल्या जीवनाची प्रगती कशी साधलेली आहे या सर्व बाबींचा आपण अभ्यास केलेला आहे. अपेक्षा आहे तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेला आहे. बस इथे थांबूया विद्यार्थी मित्र हो. धन्यवाद.